धुळे शहराच्या वैभवाचं प्रतीक थ्री स्टार सुविधा असलेलं हॉटेल चंद्रदीप रिजन्सी जगताप परिवाराच्या कुशल व्यवस्थापनात खऱ्या अर्थानं हॉटेलिंगचा आनंद घ्या. निसर्गरम्य वातावरण, थ्री स्टार असल्यानं दर्जेदार सुविधा, नम्र पण तितकीच तत्पर सेवा, सर्वोत्कृष्ट फूड क्वालिटी, व्हेज नॉनव्हेजसाठी स्वतंत्र किचन, अविस्मरणीय जेवणाचा आनंद घ्या. वातानुकूलित, मन प्रसन्न करणारे रूम्स, स्वतंत्र फॅमिली रेस्टॉरंट, कुटुंबासह वाढदिवस साजरा करा. मंद प्रकाश, संगीत श्रवण करीत मित्रांसह गेट टुगेदर करा. निळ्याशार पाण्याचा स्विमिंग टँक, पोहण्याचा मनमुराद आनंद घ्या. पूल साइड रेस्टोबार आणि टुमदार हॅट्स, प्रशस्त कॉन्फरन्स हॉल, बिझनेस मीटिंगसाठी उपयुक्त सर्व सोयींनी युक्त बॅक्यूट हॉल मध्ये पार्टीचा आणि वाढदिवसाचा आनंद घ्या. निसर्गरम्य मॅरेज लॉनवर होऊ द्या दिमागदार विवाह. केवळ भेट देण्यासाठी एकदा याच थ्री स्टार हॉटेल चंद्रदीप रिजन्सी, चितोड चौफुली जवळ, सुरत बायपास हायवे, धुळे. संपर्क दिनेश जगताप 70594 99997 आणि 70595 99997. नमस्कार, आपले शहर आपला आवाज सिटी चॅनल वापरात आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. लोकशाही जिवंत ठेवण्याचे काम पत्रकार करता शिवसेना जिल्हा प्रमुख दिला माही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज की शिवाजी या पुस्तकात समर्थना हिरमन गौर यांनी प्रसार माध्यमांशी केला संवाद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक युवक उपदेशमध्ये फरदीन परवेश यांची नियुक्ती निवडून त्यांचा करण्यात आला सत्कार. महानगरपालिका प्रशासनाकडून स्वच्छ महाराष्ट्र संरक्षण 2020 अंतर्गत जनजागृतीकरण नावाची मोहीम. आणि धुळे प्रीमियर लीग 2020 लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा निवड शासनी. आता बातम्या विस्ताराने. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौदावा स्तंभ असून समाजाला खऱ्या अर्थाने दिशा देण्याचे काम व होणाऱ्या अन्याय अत्याचार विरुद्ध याचा फोडून न्याय मिळवून द्यायचे काम पत्रकार करीत असतात असे प्रतिपादन शिवसेना जिल्हा प्रमुख हिलाल माळी यांनी केले. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून समाजाला खऱ्या अर्थाने दिशा देण्याचे काम व होणाऱ्या अन्याय अत्याचार विरुद्ध वाचा फोडून न्याय मिळवून द्यायचे काम पत्रकार करीत असतात. समाजात रोज उमटणारे प्रतिबिंब त्यांचा शोध घेऊन समाज दिशा देतात. त्यामुळेच पत्रकारिता हा लोकशाही चौथा स्तंभ मानला जातो आणि यातून लोकशाही जिवंत ठेवण्याचे काम केले असते असे प्रतिपादन शिवसेना जिल्हा प्रमुख हिलाल माळी यांनी केले. राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्वर्गीय मीनाताई ठाकरे, आचार्य बाळासाहेब जांभेकर, स्वामी विवेकानंद, नेताजी सुभाषचंद्र बोस, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा युवा सेनेतर्फे दिनांक 7 ते 25 जानेवारी दरम्यान युवा संकल्प सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात केले आहे. यानिमित्त पत्रकार बांधव सन्मान सत्काराचा कार्यक्रम शिवसेनेच्या जिल्हा कार्यालयात घेण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानावरून हिलाल माळी बोलत होते. पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पाटील, पत्रकार यशवंत हरणे, राजेंद्र गर्दे, अतुल पाटील, मनोज गर्दे, राजेंद्र उजाते, राजेंद्र सोनात, रंजन दीक्षित, आयोजक युवा सेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट पंकज गोरे उपस्थित होते. सर्व महान व्यक्तींचा जानेवारी महिना, 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, 6 जानेवारी माँसाहेब विनाताई ठाकरे, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर सर, 12 जानेवारी राजमाता महा जिजाऊ स्वामी विवेकानंद, 23 जानेवारी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदिनी बाळासाहेब ठाकरे या महान व्यक्तींच्या जयंतीचा औचित्य साधून गेल्या 4 वर्षापासून विद्यार्थी आणि युवकांच्या हितासाठी वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेत आलो आणि 4 वर्षापासून पत्रकार बांधवांचा देखील सत्कार सन्मान हा युवा सेनेच्या माध्यमातून होतो आहे. दरवर्षी
छोटे खाण्या पद्धतीने का होईना, परंतु आम्ही एक आमच्या मोठ्या बांधवांचा आणि समाजाला दिशा देणाऱ्या सर्व बांधवांचा सत्कार युवा सेनेच्या वतीने करत असतो। आज आम्ही थोड्या कमी वेळेत सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यासाठी तुम्ही सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचा आभारी आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळाची दखल घेत त्यांनी छत्रपती शिवरायांची उपमा दिली, यावरून काँग्रेससह शिवसेना राष्ट्रवादी गजब करीत असून त्यांचा अविरोध करणाऱ्यांची यादी छत्रपतींच्या नावाचा उल्लेख असा एकही उल्लेख केला असून इतिहास तपासून पाहिला ते स्पष्ट होईल असं प्रतिपादन भाजपा नगरसेवक हिरामण गवळी यांनी केले आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळाची दखल घेत त्यांना छत्रपती शिवाजी उपमा दिली, यावरून काँग्रेससह शिवसेना राष्ट्रवादी गजब करीत असून त्यांचा हा विरोध अज्ञानातच आहे। विरोध करणाऱ्यांनी याआधी छत्रपतीच्या नावाचा असा एकही उल्लेख केला असून इतिहास तपासून पाहिल्यास ते स्पष्ट होईल असे प्रतिपादन भाजपा नगरसेवक हिरामण गवळी यांनी केले। पंतप्रधान नरेंद्र मोदी आजची शिवाजी या पुस्तकाचे समर्थन गली नंबर 5 मध्ये शाळा क्रमांक 9 लगत असलेला हिंदू एकता आंदोलन संघटना चौकात प्रसार माध्यमिक संवाद सदनात ते बोलत होते। यावेळी त्यांच्या समेत कुमार मराठे, दिनेश जात्रा, विक्रम फुलपारे, लहू गवळी, सागरलाल, विजय गवळी आदी उपस्थित होते। महाअपमान नाही छत्रपतींचा, अनेक गोष्टी आहेत आणि संजय राऊत जे सांगतो असेल हिंमत संजय राऊतची, तर त्याने या संपादकांच्या विषयात मी याचा विचार करतो। हे कॉम्रेडच होते, ठाकरे घराणे कॉम्रेड घराणे आहे, हे हिंदुत्ववादी नाही। हे सखा पाटलांना दाबण्यासाठी, मुंबईतल्या सखा पाटलांना त्यांचं वर्चस्व दाबण्यासाठी कैलासवासी वसंतदादा पाटलांनी उभं केलेलं बाहुलं हे खरं शिवसैनिक नव्हते, आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी तो पण घेतला, पण आत्ताचा त्यांच्या पोटी दाखवून दिलं की आम्ही हिंदुत्ववादी नाही। आणि त्याच उद्धव साहेबांना माझं सांगणं आहे की दगलबाज हे मुखपृष्ठावर जर असेल तर याच्यातून 1927 पासून अनेक वेळा याच्यावर ना काय काय घडलेलं आहे आपण जरा वाचा, मागचा इतिहास बघा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो। देवपूर नेहरू चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष कैलास चौधरी यांच्या संपर्क आले येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक गट व जिल्हाध्यक्ष समीर रफिक खान यांनी अल्पसंख्याक युवक उपाध्यक्ष फरदीन परवेशेक यांची नियुक्ती निवड केली, त्यांच्या नियुक्तीबद्दल सत्कार करण्यात आला। देवपूर नेहरू चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष कैलास चौधरी यांचा संपर्क आला येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग व जिल्हाध्यक्ष समीर रफिक खान यांनी अल्पसंख्याक युवक अध्यक्षपदी फरदीन परवेशेक यांची नियुक्ती निवड केली आहे, त्यांचा नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला। यावेळी कार्यक्रमात शहराध्यक्ष कैलास चौधरी, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष समीर रफिक खान, माजी नगरसेवक रमतुल्ला खान, माजी नगरसेवक महमूद पेंटर, एजाज शेख यांच्यासह सर्व पदाधिकारी सदस्य कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते। धुळे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी युवकांचं फार मोठं योगदान असायला पाहिजे या उद्देशाने आणि या याच्याने या बहुला या वतीने व्यक्ती करण्यात आली आहे।